जाना अनजाने से मैंने मेरा पहला प्यार, जाने अनजाने से हुआ मुझे पहला प्यार, पहला प्यार पहला प्यार। साल था 2017 का, उम्र मेरी 16 की, डूब जाता आंखों में, आंखें उसकी मोती सी, बाप रे बाप, नाक उसकी इतनी सुंदर, चुराई हो किसी बारबी की, जुल्फों का कहना उसकी चमक जैसी सिल्क की, आया बाहर दुनिया से सुंदर मेरी परी थी, पहला प्यार पहला प्यार। बारे तो पहला प्यार का वो जो 2 लाइन It's 12 a.m. on the clock in my hand. I did the one shot front pan in sand. गैंगस्टर फुल Gland and liver I took from your stomach and rip up your pant. I'm not the gangster or I'm not the mob. Rip out the pussy nigga when they see cops. Pop smoke. Give the real shit from MPR to Christian Dior. MPR आहे ना, पॉप स्मोकचं पहिलं गाणं आहे MPR आणि त्याचं क्रिस्टियन डिओर फेमस गाणं आहे, नाही का? वो तो सुने No fight, no hate, no fear. If need a speed, I just play with clutch and gear. Even the last breath of mine, I'm throwing gang sign. Get a wine, aging wine, be fine, central line. Get wine, aging wine माहिती आहे का? वाईन जेवढी तिचं जेवढं वय होतं ना, तेवढी वाईन भारी असते. ठीक आहे. Fact that nobody use that fucking slang. They just want some filling blanks. Day after grinding, I'm just sleeping. I'm not dreaming, but I streaming my future. Even being tortured with some archer. I hate fake motherfucker with fake sketchers. Sweeping in MACD. They enter in the club with fake ID. I just listen to JID, CID watching while getting Bacardi. You look like a duck, I don't give a fuck. You will get a choke with my big dick. I got a gun, do you want a fun under big sun before getting sick? Hari? I'm capable of things that happens unpredictable with me, boy. After death I'm doing well in hell, boy. I'm a Lucifer. Everyone want me by detective boy, selective boy, reflective boy. Things I am done are innovative boy. अरे ये मतलब हार्ड हो गया फुल और भी है क्या? Open my Insta scrolling reels. Stanny I can feel. Old murk bro, do not spill. Take a pill, do the chill. Look sorry, baby don't drip, just lower your tone. Baby don't drip, just Louis Vuitton. ओके, एवढेच आहे. भारी आहे, सुंदर आहे. 2 बात बोलूंगा मैं. एक तो ये फ्लेवर ये अलग फ्लेवर चॉकलेट मस्त किमा खायला घाल. हा का? नाही जोडी उपाशी म्हणजे सांग. विप्रो काय गेलतो? अरे वो विप्रो में है ना. कोण? वो जिसकी गाड़ी ली है ना मैंने. अरे आप ह्याचा काय विषय? पाटीलचा विषय लागल नाही का ते? नहीं वो बहुत रेसिडेंट चल रहे हैं पूरे वर्ल्ड वाइड जॉब के लिए. अरे हाँ, विप्रो तुला टाटा मध्ये पण काढले बरं, काय सांगतो तुम्ही? अरे वो खुद HR है, वो पता है क्या विप्रो का? खुद HR जॉब मांगते फिरते हैं. खुद HR जॉब मांगते फिरते हैं. तो HR के भी ऊपर का पोस्ट है पूरा, मतलब हैंडलिंग नहीं किया, मतलब वही करता है. उसके हाथ के नीचे बहुत लोग काम करते हैं. HR मैनेजर जागा थार इज अ लव. अभी देख आवाज कम हो गया. इंडोर 7 सीटर गाडी का फील अलग है भाई. आणि किती का जण बसून आपण याच्यात मग आली साहेब. अजय ब्लॉग काढत आहेस?
पण काय बोलत नाही. तू बोल ना. ब्लॉग काढते आणि काय होय थार. अरे बिजू 5 गाड्यामध्ये एक तरी थार आहेच रे. अरे तो गाड़ी उतनी है ना. नंबर गाडीचा 52 Mini block, mini block. Brand motherfucker, a brand trucker. क्या बोल रहा है? हा 600 है कि त्यांचं हे चालू आहे त्यांचं काय म्हणतात ट्रायल इंडियामध्ये. 600 नहीं 700 है कि ना भाई. मैं गाड़ फाड़ ले लूंगा बताइए. एवढं तो कॉन्टिनेंटल नाही घेतली पुणे. ती पण आहे की 600 कॉन्टिनेंटल और हार्ड स्कोर ना 701 है ना. 701 है उसका मॉडल जो जस्टिन बीबर के पास है. जस्टिन बिबरचं नको सांगू बरं. तो वो वाली लेने का. ते झालं का नीट ते क्या वाकडे डोळा. डोळा चालतं ना त्याला. पैरालाइज वो थोड़ी होता है नीट. वो नीट ना उसका फेस का अरे वो कुछ दिन के लिए था ना उसका. पैरालाइज एवढ्या पॅरा आखी बॉडी नाही झाली त्याची. अर्धा फेस झाला फक्त फेस. मालूम है. तो वो एक बार होने के बाद थोड़ी ठीक होता है ये भाई. फोक्सवॅगन आहे समोर. अरे पोलो आहे गली पहिलं म्हणलं वही तर म्हणलं. बेकार बेकार गाडी. हेच वाटतं ते गाईज म्हशीच बैलांना वासरू. हळू द्या पॅटर्नला आपण तो वाटते का इथं आपण कृष्णाचा ताईचा व्हिडिओ काढला होता बुलेट रोज आहे. येत होते मागून फॉर्नर आहे थोडा गोरा पान गोरे येतो आपल्या. काय बोलत अल्फ्रेडो थार इन द हाऊस. ए इथं थांबणार राव. अरे प्लीज राव आता प्लीज प्लीज. ब्युटी मध्ये डोळा खालून गेली. हा ना डोळ्यात आणणार नाही. थांबव ना राव. थांबव थांबव थांबव. तुला कधी हा बोल ना. वाटलं ना हा. कपडे म्हणजे शिवून पंडित म्हणून असले भारी कापडच नव्हते. कुठं राहते. आज किती और मादर चौथ कहीं का बात का नौकर है
तुम्हाला. हा मी काय